नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। अतिशय प्राईम लोकेशनला चांडक सर्कलच्या अगदी जवळच तिडके कॉलनी येथे SSK हॉटेलपासून अगदी हाकेच्या अंतरावर पूर्व फेसिंग 3BHK 2740 स्क्वेअर फीटचा हा पेंट हाऊस विकणे आहे। इलिव्हेटरला लागूनच आपणास ही पूर्व फेसिंगची एंट्री या पेंट हाऊसची मिळते। मेन डोर पूर्णपणे वुडन टेक्स्चरमध्ये आपणास लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे। अतिशय स्पेशियस असा हा पेंट हाऊस आहे। ही एंट्रन्स लॉबी आहे। जवळपास 3BHK 2740 स्क्वेअर फीटचा हा प्रशस्त पेंट हाऊस आहे। अतिशय प्राईम लोकेशन आहे। या प्रॉपर्टीपासून CBS फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे। मुंबई नाका फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे आणि चांडक सर्कलपासून 1 मिनिटाच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आहे। जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात। तुमच्या बजेटमधली प्रॉपर्टी, तुमच्या आवडत्या लोकेशनमधली प्रॉपर्टी कधी या चॅनलवर अपलोड होऊ शकते। लिव्हिंगचा जो स्पेस आहे तो 18x3x18.6 असा स्पेशियस असा लिव्हिंग एरिया आपणास मिळतो। देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता। पूर्ण पेंट हाऊसमध्ये वरील बाजूला POP फॉल्सलिंग केलेला आहे। यानंतर पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जीना देखील आपणास याच लिव्हिंग एरियामधून देण्यात आलेला आहे। लिव्हिंगला आपणास 2 विंडो मिळतात। यानंतर करण्यात आलेला वरील बाजूचा फॉल्सिलिंग बघू शकता। लाईट्स आणि कलर कॉम्बिनेशन देखील बघू शकतात। सेमी फर्निश हा पेंट हाऊस आपणास बघायला मिळेल। पूर्णपणे रेडी पजेशन आहे। OC रिसिव्ड आहे आणि 2740 स्क्वेअर फीटचा जो पेंट हाऊस आहे हा तुम्हाला ऑन डॉक्युमेंट देखील मिळणार आहे। यानंतर किचनला लागूनच 10.7x8.2 असा डायनिंगचा स्पेस आपणास देण्यात आलेला आहे। या बिल्डिंगच्या ॲम्युनिटीजमध्ये देखील आपणास 2 गाड्यांची पार्किंग मिळते। CCTV कॅमेरा, एलिव्हेटर, यानंतर बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात। डायनिंगचा स्पेस आपण बघू शकता, किती सुंदररित्या तो डिझाईन करण्यात आलेला आहे। यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता। किचनचा जो स्पेस आहे तो 10.9x8.2 असा डबल प्लॅटफॉर्ममध्ये ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये किचन मिळतो। पूर्ण फॉल्सलिंगपर्यंत किचनला देखील टाईल्स लावण्यात आलेले आहे। यानंतर किचनला लागूनच ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेस ही सेपरेट इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे। इथे सिंक आहे। यानंतर स्लायडिंग विंडो आपणास मिळतात व्हेंटिलेशनसाठी। देण्यात आलेल्या सगळ्या नावाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स सगळ्या ब्रँडेड कंपनीच्या या येथे वापरण्यात आलेल्या आहेत। या फ्लॅटमध्ये कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग आपणास इथे बघायला मिळेल। यानंतर आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल्सिलिंगपर्यंत टाईल्स आणि सगळ्या नळाच्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीच्या आपणास बघायला मिळतील। या फ्लॅटमधील आता पहिला बेडरूम आपण बघणार आहोत, जो मास्टर बेड आहे। आतील बाजूला अटॅच वॉशरूम, अटॅच रोड फ्रंट बाल्कनी देखील मिळते। देण्यात आलेला वरील बाजूला फॉल्सिलिंग बघू शकता। लाईट आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकतात। या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती 14.7x10 अशी मास्टर बेडरूमची आपणास साईज मिळते। मास्टर बेडला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, टेबल टॉप वॉश बेसिंग, फॉल्सिलिंगला देखील वुडन टेक्स्चरमध्ये फॉल्सिलिंग विथ लाईट्स आपणास इथे हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे। यानंतर हा फ्रेंच डोर मिळतो, जो बाल्कनीला आपणास अटॅच बघायला मिळेल। बाल्कनीचा जो स्पेस आहे तो 15.5x4.6 अशी स्पेशियस रोड फ्रंट बाल्कनी विथ टफन ग्लास आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे। बाल्कनीच्या फॉल्सिलिंगला देखील वुडन टेक्स्चरमध्ये फॉल्सिलिंग आपणास बघायला मिळेल। त्यामध्ये देखील लाईट्स या वापरण्यात आलेल्या आहेत। वापरण्यात आलेल्या प्रत्येक वस्तू अतिशय ब्रँडेड कंपनीच्या आपणास बघायला मिळतील। रोड फ्रंट 15 फुटाची ही बाल्कनी आपणास इथे मिळते। यानंतर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम बघू शकतात। या बेडरूमला देखील मेन डोर हा वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे। स्पेशियस समोरच्या बाजूला एक विंडो मिळते। पूर्ण फॉल्सिलिंगला लाईट्स आपणास बघायला मिळतील। पूर्ण पेंट हाऊसमध्ये फॅनचे कनेक्शन देखील हे लावून देण्यात आलेले आहे, आपण पाहू शकता। 15x11.2 अशी या बेडरूमची साईज मिळते। आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, टेबल टॉप वॉश बेसिंग, पूर्ण फॉल्सिलिंग पर्यंत टाईल्स अशा या सेकंड बेडरूममध्ये देखील आपणास बघायला मिळेल।
या पेंटहाऊसमध्ये पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जो जिना मिळतो तो आपणास लिव्हिंग एरियामधूनच स्टेअरकेस जिना हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. पूर्ण जिन्याला, पूर्ण स्टेअरकेसला आपण बघू शकता टफन ग्लास विथ स्टेनलेस स्टील, हा आपणास जिना बघायला मिळेल. अगदी सहजरित्या तो चढता येईल असा तो बनवण्यात आलेला आहे. यानंतर वरती आल्यानंतर देण्यात आलेली ही लॉबी आपण पाहू शकता. या फ्लोअरला आपणास टेरेस आणि एक बेडरूम हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. टेरेसवर देखील आपण सेपरेट एंट्री या टेरेसला आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला हा मास्टर बेडरूम बघू शकतात. या बेडरूमला वरील बाजूला करण्यात आलेला फॉल्सलिंग बघू शकतात, कलर कॉम्बिनेशन बघू शकतात जे लाईटचे वापरण्यात आलेले आहे. या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती 14.7x10 अशी मास्टर बेडरूमची साईज मिळते. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, टेबल टॉप, वॉश बेसिन सगळ्या नळाच्या फिटिंग्स ब्रँडेड कंपनीच्या आपणास येथे बघायला मिळतील. या मास्टर बेडरूमला वॉल साईज स्लायडिंग विंडो ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यामुळे सहजरित्या आपण या टेरेसच्या ओपन डेकमध्ये, रूफटॉप डेकमध्ये आपण येऊ शकता. या पेंटहाऊसमधील वुडन डेकचा हा स्पेस बघू शकता, कशारित्या तो डिझाईन करण्यात आलेला आहे. करण्यात आलेले प्लांटेशन आपण बघू शकता. पूर्णपणे सुंदररित्या हा पूर्ण पेंटहाऊस, हा वुडन डेक आपणास येथे हे आपणास बघायला मिळेल. याच स्पेसमध्ये लावून देण्यात आलेल्या 4-way लाईट्स आपण बघू शकतात. यानंतर टेरेसवर देखील आपणास सिंक, वॉश बेसिन हे इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या स्पेसमध्ये आपण कोणताही कार्यक्रम करू शकता, पार्टी करू शकता. करून देण्यात आलेले सुंदर असे वुडन डेक आपण बघू शकता जे ओपन आहे. नळाच्या फिटिंग्स देखील आपणास बघायला मिळेल. यामुळे सहजरित्या प्लांटेशन केलेल्या झाडांना आपण पाणी देखील इथे देऊ शकतात. खूपच सुंदररित्या हा पेंटहाऊस हा डिझाईन करण्यात आलेला आहे. मास्टर बेडला देखील आपणास एंट्री ही टेरेसला मिळते. यानंतर जिन्याने वरती आल्यानंतर डायरेक्ट देखील तुम्ही या टेरेसमध्ये ही एंट्री करू शकतात. आपण बघू शकता इथे फ्रेंच डोर हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. यानंतर डायरेक्ट तुम्ही या वुडन डेकमध्ये रूफटॉप टेरेसमध्ये आपण ही एंट्री करू शकतात. सुंदररित्या हा डिझाईन करण्यात आलेला आहे. अतिशय प्राईम लोकेशनला तिडके कॉलनी चांडक सर्कलच्या जवळच हा पेंटहाऊस विकणे आहे. 3 BHK 2740 स्क्वेअर फीटच्या पेंटहाऊसची जी किंमत आहे 6,250 रुपये प्रति स्क्वेअर फीट, याप्रमाणे या फ्लॅटची ही किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.